नमस्कार मित्रांनो, मी तुषार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला शिकवणार आहे की आपल्या मोबाईल स्क्रीनवर जे तुम्हाला वॉलपेपर दिसत आहे ते कसं बनवायचं ते शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला आपले चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ लाईक करावं लागेल आणि कमेंट करावं लागेल. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला दोन ॲपची गरज पडेल. ते एक म्हणजे टोन ॲप आणि दुसरं म्हणजे प्ले स्टोअर. तर प्ले स्टोअरमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअर ॲप उघडायचं आहे आणि उघडल्यानंतर वरती सर्च बारमध्ये जायचं. तिथं नाव टाईप करायचं टोन ॲप, TOON. टोन चुकलं माझं थोडं, TOON. टोन ॲप सर्च केलं तर मित्रांनो हे ॲप आहे आणि हे ॲप मी आता डाउनलोड करून ठेवलं. तुम्ही डाउनलोड करा आणि ओपन करा. तर आपण हे ॲप ओपन करूया. चला मित्रांनो, या ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय थोडीफार परमिशन द्यायची आहे आणि मग असं येईल तुम्हाला. नंतर गॅलरीच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला कोणता फोटो सिलेक्ट करायचा आहे तो सिलेक्ट करून घ्या. मी घेतला आहे, मी SP वाहनचा फोटो सिलेक्ट केला आहे. तर असं येईल. मग इथे मग ओकेवरती क्लिक करून अशी एक निळ्या कलरची पट्टी पडेल. मी थोडा व्हिडिओ स्किप केला आणि ते आता तुम्हाला वरती एक दोन बाण दिसतील सगळ्यात वरती कोपऱ्यात. तर तिथे तुम्हाला दाबायचं आहे, खाली कंटिन्यूवरती नाही दाबायचं. दाबल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला वरती इरेजच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे बघा वरती जो इरेजचा ऑप्शन दिसतोय अप्लायपाशी, तर तिथे गेल्यानंतर ओके करायचं आहे असं. आणि ते आपलं जे असं मी कसं करतोय तसंच तुम्हाला ते इरेज करायचं आहे शर्ट. मी इरेज करतो आणि नंतर भेटतो. इरेज झाले आहे. तर अशा प्रकारे इरेज झाल्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचा आहे फोटो आणि इथे न्यूचा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला, इथे न्यू बघा 2 नंबरला, त्यावर क्लिक करायचं आणि इथे म्हणतो हे तुम्हाला कसं करायचं तसं करू शकता. ते बघा असं झूम आउट करायचं आणि इथे परफेक्ट बसवायचं. माझा फोटो जराशी वेग. तर मित्रांनो, माझं नीट फोटो बसणार त्यामुळे मी फोटोला अजून इरेज करतो आणि नंतर भेटतो. तर मित्रांनो, हे बघा आपला अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला इमेज. हे बघा मी सेट करून घेतो. तुमच्या बॉडीनुसार आपण सेट करू शकतो. हे बघा, आणि तुम्हाला काय करायचं आहे, फक्त याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. तर मी तुम्हाला हे बघ निळे होते माझं, आता मी पिवळंच ठेवतो आणि याचं तुम्हाला स्क्रीनशॉट काढावं लागेल. आणि असं तुम्ही जर घेतलं तर नाही, मग त्याचं तुम्हाला साईडला ॲपचं नाव येईल, त्यामुळे तुम्हाला स्क्रीनशॉट काढावं लागेल. स्क्रीनशॉट काढला आहे. आता तो स्क्रीनशॉट तुम्हाला काय करावं लागेल, मी 2 काढले. आता गॅलरीमध्ये घ्यावं लागेल आणि गॅलरीमध्ये तुम्हाला ते ओपन करावं लागेल. तर गॅलरीमध्ये तर मित्रांनो, हे बघा आपण गॅलरीमध्ये हा फोटो घेतलेला आहे. तर गॅलरीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला इथे 5 ऑप्शन दिसते. तर तुम्हाला 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रॉपवरती क्लिक करून हा फोटो असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ते कडचं काळं ते सगळं काढून फक्त आपला फोटो ठेवायचा आहे इथे. हे बघा अशा मी करतो तसं करा तुम्ही पण. असं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि हे बघा असं करा. आणि तुम्हाला मग कडेला एक सेव्हचं ऑप्शन दिसेल खाली कोपऱ्यात, तिथे दाबायचं सेव्ह करायचं हा फोटो.
तर मित्रांनो हा बघा सेव्ह झाला कसा भारी फोटो झालेला आहे एस पी वाहनचा. तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटो करू शकता. मित्रांनो तुम्ही पाहिलं तर आपण फोटो कसा बनवला. तर मित्रांनो तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला काही माझे प्रश्न विचारायचे असतील तर माझे प्रश्न विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये करा. आणि हे बघा आपला कसा मस्त असा वॉलपेपर बसवला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे करा आणि DP ठेवा, व्हॉट्सअपला स्टेटस बनवा, काही पण बनवू शकता. तर चला तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.